साईचे तांदूळ हळदीने ओलवा, साईचे तांदूळ हळदीने ओलवा, नवरीच्या मामीला मानाला बोलवा. विनंती करू गणपती मित्रांनो, आम्ही आलो आहोत आमच्या नेहा मावशीच्या लग्नाला. या लग्नाच्या हळदीला आम्ही खूप धमाल केली. मित्रांनो, या लग्नाच्या हळदीला आमच्या छोट्या आरवीने हळदीच्या ओव्या म्हटल्या. या ओव्या ऐकून सगळेच लोक थक्क झालेत. तसेच मित्रांनो, जेवणाच्या वेळी आजोबांनी म्हटलेल्या श्लोकांमुळे अजूनच मजा आली. चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया नेहा मावशीच्या लग्नाच्या हळदीमध्ये आम्ही केलेली धमाल. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्हाला कोकणातील लग्नाच्या हळदीतील मजा अनुभवायला मिळेल. मित्रांनो, हा बघा आमचा छोटासा शिवांश. याने तर खूपच धमाल केली. मित्रांनो, आजच्या कर्णकर्कश डीजेच्या आवाजापेक्षा कोकणातील ढोल ताशांचे आवाज लग्नाच्या वातावरणात वेगळीच ऊर्जा निर्माण करतात. मित्रांनो, आता पुण्यवचनाला सुरुवात झाली आहे. ग्रहण परमेश्वर अक्षतम समर्पयामि. तुम्ही हळद सिद्ध करा. हरित राम कुंकुमम सौभाग्य अक्षता सुंदरा शुभ्रा कुंकुमेन विराजिता मया निवेदिता मत्स्या ग्रहण परमेश्वर अक्षतम समर्पयामि. नवरीच्या काठीला शाजभर बोलवा, नवरीच्या काठीला शाजभर बोलवा, साडीत बोलवा, साडीत तांदूळ हळदीत बोलवा, साडीत तांदूळ हळदीत बोलवा, नवरीच्या मामीला शाजभर बोलवा, नवरीच्या मामीला शाजभर बोलवा, साडीत तांदूळ हळदीत बोलवा, हळदीत बोलवा, नवरीच्या मामीला शाजभर
आता जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, जेवताना श्लोक म्हटल्याशिवाय आणि हर हर महादेव म्हटल्याशिवाय कोकणातील लोकांना पंक्तीत जेवल्याचा आनंद मिळत नाही. विनंती करू गणपती विद्या दया सागरा अज्ञान मूर्तिमती आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगैरे शांतरा पाठवी हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु नमस्कार माझा रामदासा सदनी नवास बघुनी वाटती पूर्व पुण्य फळ है ते आज राबते घासी तसे चलनया कोणी वाटित ते अंगिराज वाटित ते अंगिराज ओनी बैसुनी गुंफित ते पुष्पहार लक्ष लावूनी अर्पित ते या तरुणा हर्ष मानुनी जिता गंधर्व पूजन जननी कांगे उचित पडली कारण याते नकळे हे माते नमो देवाय नमो ज्ञानसिंधू नमो दीननाथा नमो दीनबंधू नमो विश्वकर्ता नमो विश्वपाल नमो माय बापा कृपाळानंदा मम वाटे त्या माझी पण धर्मराज शक्ती ते तमले धर्माचे देशाच्या शक्ती ते तमले चौघई भाते पांडव सुनी चौघई भाते पांडव सुनी काय करी ते डाळे दिसते जिकडे तिकडे आज
जय नाते जय सुंदते कराया तुझी मित्रांनो, आजही पंक्तीमध्ये श्लोक म्हणून आमच्या मालवणी माणसांनी या परंपरा कायम जपल्या. तुम्हालाही हे श्लोक आवडले असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. म्हणून सांगतो हात जोडून अभय मागतो मित्रांनो, आता आमच्या छोट्या आरवीने म्हटलेल्या ओव्या ऐका. एवढ्या लहान वयात न घाबरता आणि आत्मविश्वासाने म्हटलेल्या ओव्या कदाचित तुम्ही पहिल्यांदाच ऐकाल. ए सगळ्यांनी इकडे या, आरवी ओव्या बोलते. शिवांश इकडे ये. तिच्या अंगाला शाश्वतना तिच्या अंगाला शाश्वतना ही साईचे तांदूळ हळदीने ओळखवा साईचे तांदूळ हळदीने ओळखवा नवरीच्या मामीला मनाला बोलवा नवरीच्या मामीला मनाला बोलवा मामी होत लावत थोडी मामी होत लावत थोडी तिच्या अंगाला शाश्वतना ही तिच्या अंगाला शाश्वतना ही साईचे तांदूळ हळदीने ओळखवा साईचे तांदूळ हळदीने ओळखवा नवरीच्या मामाला मनाला बोलवा नवरीच्या मामाला मनाला बोलवा मामा होत लावत ती मामा होत लावत ती तिच्या अंगाला शाश्वतना ही तिच्या अंगाला शाश्वतना ही साईचे तांदूळ साईचे तांदूळ हळदीने ओळखवा साईचे तांदूळ हळदीने ओळखवा नवरीच्या बहिणीला मानाला बोलावा नवरीच्या बहिणीला मानाला बोलावा ताई हळद लाव थोडी ताई हळद लाव थोडी तिच्या अंगाला शाश्वत नाही तिच्या अंगाला शाश्वत नाही साईचे तांदूळ हळदीने ओलवा साईचे तांदूळ हळदीने ओलवा एखादी वेगळा वाटला.
नवरीच्या मामाला मानाला बोलावा, नवरीच्या मामाला मानाला बोलावा, मामा हळद लावा थोडी, मामा हळद लावा थोडी, तिच्या अंगाला सोसवत नाही, तिच्या अंगाला सोसवत नाही, साईचे तांदूळ हळदीने ओलावा, साईचे तांदूळ हळदीने ओलावा. पहिले पुढे आले होय होय पाच वेळा पाच वेळा पूर्ण पिवळा वेळा तुम्ही 5 वेळा फोटो मागा काय माहिती काल लावून ही सगळ्यांना पाठ घेऊन हिचे ना फोटो काढून ठेवा आवाज केले का दाखव का
व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.